प्रत्येक लेक्चरची सुरुवात एखाद्या कशाने फॉर्म्युले रिवाइज करून एखाद्या काय इम्पॉर्टंट फॉर्म्युले इन डेरिव्हेटिव्स तर एखाद्या आपण रिवाइज करायला स्टार्ट करतोय बघा. पहिलं एखाद्या x रेज टू n चं डेरिव्हेटिव्ह n इंटू x रेज टू n मायनस 1. त्यानंतर काय एखाद्या ट्रिगोनोमेट्रिक फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह sin x चं डेरिव्हेटिव्ह cos x. त्यानंतर एखाद्या काय cos x चं डेरिव्हेटिव्ह मायनस sin x. लगेच विचार एखाद्या काय ट्रिगोनोमेट्रिक फंक्शनच्या डेरिव्हेटिव्ह ट्रिगोनोमेट्रिक फंक्शनच्या सुरुवातीला जर काय c असेल तर डेरिव्हेटिव्ह मध्ये काय एखाद्या मायनस साइन त्याच्यावरून चालू cos x चं डेरिव्हेटिव्ह मायनस sin x. पुढचं ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन tan x चं डेरिव्हेटिव्ह sec square x. त्यानंतर पुढचं cot x c आले cot x चं डेरिव्हेटिव्ह मायनस cosec square x. नेक्स्ट ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन sec x चं डेरिव्हेटिव्ह sec x into tan x. नेक्स्ट cosec x चं डेरिव्हेटिव्ह मायनस cosec x into cot x. हे झाले एखाद्या ट्रिगोनोमेट्रिक फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह. त्यानंतर काय लॉगॅरिथमिक फंक्शन log x चं डेरिव्हेटिव्ह काय एखाद्या 1/x. अर्थात स्टार कंडिशन काय log चा बेस काय असायला पाहिजे e असायला पाहिजे. log x चं डेरिव्हेटिव्ह 1/x. त्यानंतर एक्सपोनेन्शियल फंक्शन a रेज टू x चं डेरिव्हेटिव्ह a रेज टू x into log a log of base that is a रेज टू x चं डेरिव्हेटिव्ह a रेज टू x into log a. नेक्स्ट e रेज टू x चं डेरिव्हेटिव्ह काय एखादा e रेज टू x. ते झाल्यानंतर एखाद्या काय पुढे बघितलं एखाद्या आपण log x झालं e रेज टू x झालं e रेज टू x पण झालं एखाद्या. त्यानंतर काय बघितलं कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह काय म्हटलं 0. त्यानंतर एखाद्या सगळ्यात महत्वाची खोज काय kx काय एखाद्या कॉन्स्टंट विथ मल्टिप्लिकेशन त्याला काय म्हणतो आपण कोएफिशिएंट. kx चं डेरिव्हेटिव्ह घेताना k ला k ऍज इट इज x चं डेरिव्हेटिव्ह 1. सो kx चं डेरिव्हेटिव्ह काय एखाद्या k. तर एखाद्या सगळे फॉर्म्युले रिवाइज. तर आपण एखाद्या डेरिव्हेटिव्हचे सगळे फॉर्म्युले एखाद्या रिवाइज केले. आपण एखाद्या त्याच्यावरचे प्रॉब्लेम बघायला स्टार्ट करतोय. बरं एखाद्या पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण एखाद्या 2 प्रॉब्लेम कंप्लीट केले होते डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शनवर. आपण नेक्स्ट प्रॉब्लेमला स्टार्ट करू. दॅट इज द थर्ड प्रॉब्लेम. काय प्रॉब्लेम आहे बघा. इफ y इज इक्वल टू इन ब्रॅकेट 5x³ minus 4x² minus 8x raised to 9 then find dy by dx. आता काय पुरवलं एखाद्या फंक्शन कसं आहे एखाद्या कंपोजिट कसं काय बघा. हे एक फंक्शन आहे हे टोटल आणि त्याचा पॉवर काय एखाद्या 9. आपण शिकलोय एखाद्या फंक्शन दॅट इज x रेज टू 9 दॅट इज द पॉलिनॉमियल फंक्शन. म्हणजेच काय एखाद्या हे मधले पण काय पॉलिनॉमियल आहे आणि पॉलिनॉमियलचं काय एखाद्या पॉलिनॉमियल आहे. याचा अर्थ काय फंक्शन ऑफ फंक्शन. आता याचा डेरिव्हेटिव्ह काढताना एखाद्या काय पडू आपण याचा डेरिव्हेटिव्ह काढायला स्टार्ट करू. दॅट इज डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x y चं विथ रिस्पेक्ट टू x निघाल एखाद्या dy by dx. आणि आता काय करू हे जे टोटल फंक्शन आहे ना एखाद्या या टोटल फंक्शनला काय म्हणणार एखाद्या आपण x काय म्हणतो एखाद्याला टोटलला x काय होईल x रेज टू 9. x रेज टू 9 चं डेरिव्हेटिव्ह माहिती आहे ना आपल्याला. बरं एखाद्या इकडे दाखवतो वाटल्यास काय बघा एखाद्या x रेज टू 9 चं डेरिव्हेटिव्ह माहिती आहे ना आपल्याला. x रेज टू n च्या फॉर्म्युलाने n into x रेज टू n minus 1 याचा अर्थ काय 9 into x रेज टू n minus 1 that is 9 minus 1 that is 8. so 9 into x रेज टू 8. फक्त बेसिक लक्षात ठेवा x म्हणजे काय एखाद्या हे टोटल जे आहे दॅट इज द x. म्हणजेच काय पहिल्यांदा त्या पॉवरचं डेरिव्हेटिव्ह घ्यायला स्टार्ट केलं एखाद्या आपण 9 ला 9. x म्हणजे काय हे कम्प्लीट दॅट इज 5x³ minus 4x² minus 8x त्याचा पॉवर काय एखाद्या दॅट इज द 8. बरं एखाद्या हे कम्प्लीट झालंय. कुठपर्यंत कम्प्लीट झालंय हे पॉवर कम्प्लीट झालाय. बघा काय म्हणतोय हा पॉवर कम्प्लीट झालाय. राहिलंय का आता 5x³ minus 4x² minus 8x याचं डेरिव्हेटिव्ह बघायचंय आणि डेरिव्हेटिव्ह बघताना काय ठरलंय मल्टिप्लिकेशन मध्ये. आता बघा एक एखादं डेरिव्हेटिव्ह ब्रॅकेटला ब्रॅकेट ऍज इट इज 5x³ 5 काय बघा एखाद्या 5 is the coefficient. 5 ला 5 as it is multiplied by dot that is multiplication x³ चं डेरिव्हेटिव्ह परत तोच x रेज टू n चा फॉर्म्युला x³ चं डेरिव्हेटिव्ह 3x². x³ चं डेरिव्हेटिव्ह काय एखाद्या 3x² ब्रॅकेट लिहिलं तरी चालेल मल्टिप्लाइड बाय. हे कंप्लीट झालं. मध्ये काय मायनसला मायनस 4 इज द कोएफिशिएंट इनटू x² चं डेरिव्हेटिव्ह. बरं एखाद्या म्हणलं ना x रेज टू n चा फॉर्म्युला एवढा वेळ वापरायचा आहे की ते ऑटोमॅटिक लक्षातच राहून जाईल. x² चं डेरिव्हेटिव्ह दॅट इज 2x. सो x² चं डेरिव्हेटिव्ह 2x. पुढं काय एखाद्या मायनसला मायनस 8 इज द कोएफिशिएंट x चं डेरिव्हेटिव्ह
काय लिखायचं एक्सचं डेरिव्हेटिव्ह दॅट इज 1 स्मॉल ब्रॅकेट क्लोज. हा लिखायचं काय बाहेरचा ब्रॅकेट लिखायचा त्याच्यासाठी पण काय क्लोज. काय राहिलंय का नाही लिखायचं. 9चं पण झालं लिखायचं दॅट इज x⁹ ते पण कम्प्लीट झालं. इकडचं प्रत्येक फंक्शन कम्प्लीट झालंय. आता फक्त काय सिम्प्लिफाय करून लिखायचं जे मल्टिप्लिकेशन वगैरे राहिले ते करून घेऊ. पहिल्यांदा लिखायचं हे ॲज इट इज काय बघा 9 इंटू इन ब्रॅकेट 5x³ मायनस 4x² मायनस 8x रेज टू 8 मल्टिप्लाइड बाय काय राहिले बघा ब्रॅकेटमध्ये हे मल्टिप्लिकेशन करू 5 इंटू 3 दॅट इज 15x² 15x² मायनसला मायनस 4 इंटू 2x दॅट इज 8x 8 into 1 that is 8 so minus 8 so there is the required derivative. Well काय there is the required derivative that is dy by dx. बरं काय या प्रॉब्लेम मध्ये काय खोच एवढे लिखायचं फक्त काय लक्षात यायला पाहिजे फंक्शन ऑफ फंक्शन कुठलं फंक्शन अगोदर वापरायचं आणि दुसरी गोष्ट लिखायचं जे तुम्हाला पहिल्यापासून सांगतोय फॉर्म्युला लिखायचं कंटिन्यू लिखायचं रिवाइज करत चला आणि ज्यावेळेस तुम्ही प्रॉब्लेम सोडवणार आहे फॉर्म्युलाची लिस्ट आपल्याकडे लिखायला काय तयारच असायला पाहिजे. त्या फॉर्म्युलाच्या लिस्टमध्ये बघायचं आणि वापरायचं ऑटोमॅटिक सगळे फॉर्म्युले लक्षात राहतील. आपण नेक्स्ट प्रॉब्लेमला स्टार्ट करू. तर हा फॉर्म्युला आपण नेक्स्ट प्रॉब्लेमला स्टार्ट करतोय बघा काय प्रॉब्लेम y इज इक्वल टू log ऑफ 3x² + 2x + 1. तर याचं काय करायचं लिखायचं देन फाइंड dy by dx डेरिव्हेटिव्ह काढायला स्टार्ट करायचं. आता बघा काय सुरुवातीला अंडरस्टँडिंग बघू. हे काय लिखायचं दोन फंक्शनचं कॉम्बिनेशन आहे. दिस इज द लॉगॅरिथमिक फंक्शन त्याचा बेसला काही नाही म्हणजे काय लिखायचं ई डिफॉल्ट असतं log ऑफ दॅट इज ई असणारच आणि पुढे काय लिखायचं 3x² + 2x + 1 दॅट इज द पॉलिनॉमियल फंक्शन. सो इट इज द फंक्शन ऑफ फंक्शन दॅट इज द कंपोजिट फंक्शन. डेरिव्हेटिव्ह घ्यायला स्टार्ट करू. पहिल्यांदा कोणाचा डेरिव्हेटिव्ह घेणार काय आपण लॉगचा. काय घेतोय बघा y चं डेरिव्हेटिव्ह दॅट इज dy by dx y चं डेरिव्हेटिव्ह dy by dx लॉगचं डेरिव्हेटिव्ह बरं काय log ऑफ x चं डेरिव्हेटिव्ह काय लिखायचं दॅट इज द 1/x. आता लिखायचं 1/x x म्हणजे काय लिखायचं दिस कंप्लीट इज द x म्हणजे काय लिखायचं log ऑफ हे जे फंक्शन आहे लिखायचं काय 1 डिनॉमिनेटरला दॅट इज log ऑफ x चं डेरिव्हेटिव्ह 1/x म्हणजे काय लिखायचं 1 हे फंक्शन ॲज इट इज काय बघा याला ब्रॅकेट मध्ये लिहितो 3x² + 2x + 1 लॉग झालं लिखायचं लॉग क्लिअर झालं. लॉग झाल्यानंतर काय ठरलं लिखायचं आपलं बघा लॉगला झाकून टाका झाकलो सर. लॉगला झाकल्यानंतर काय राहते लिखायचं 3x² + 2x + 1 आणि याचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं. डेरिव्हेटिव्ह लिखायचं जे पण घेतोय ते कशामध्ये लिहायचं ठरलं आपलं मल्टिप्लिकेशनच्या फॉर्मॅटमध्ये. सो मल्टिप्लाइड बाय इथं लिहायचं लिखायचं इकडे टाकू आपण मल्टिप्लाइड बाय. आता डेरिव्हेटिव्ह काढायला स्टार्ट करू. बघा 3 ला 3 इज द कोएफिशिएंट 3x² चं डेरिव्हेटिव्ह घेतोय ब्रॅकेटला ब्रॅकेट 3 इंटू x² चं डेरिव्हेटिव्ह आता क्लिअर झालंय. x² चं डेरिव्हेटिव्ह काय लिखायचं 2x सो x² चं डेरिव्हेटिव्ह 2x पुढे काय लिखायचं दॅट इज प्लस साइन प्लसला प्लस 2x 2x चं डेरिव्हेटिव्ह 2 इज द कोएफिशिएंट x चं डेरिव्हेटिव्ह 1 सो काय म्हणता लिखायचं 2 इंटू 1 प्लस पुढे काय राहिले 1 इज द कॉन्स्टंट कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह काय क्लिअर केलं लिखायचं डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट इज 0 सो दिस इज द 0. बरं काय दोन्ही गोष्टी क्लिअर केल्या. पहिल्यांदा लॉगॅरिथमिकचं डेरिव्हेटिव्ह क्लिअर केलं नंतर पॉलिनॉमियल फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह क्लिअर केलं. आता फक्त सिम्प्लिफाय करू. काय बघा इथं डिनॉमिनेटरला तर काही चेंज नाही वरचं फक्त सिम्प्लिफिकेशन 3 इंटू 2x 3 इंटू 2x दॅट इज 6x प्लस 2 इंटू 1 दॅट इज 2 0 काय घ्यायची गरज नाही म्हणजे न्यूमरेटरला काय लिखायचं 6x + 2 इंटू 1 लिखायचं दॅट इज 6x + 2 दॅट इज 6x + 2 डिवाइड बाय 3x² + 2x + 1 3x² + 2x + 1 so this is the required derivative that is required dy by dx. त्याला काय हा प्रॉब्लेम आपण कंप्लीट केलाय. नेक्स्ट प्रॉब्लेम आपण स्टार्ट करू. आपण नेक्स्ट प्रॉब्लेमला स्टार्ट करू. काय वाटतं प्रॉब्लेम इफ y इज इक्वल टू sec ऑफ tan रूट x. बरं काय इथं काय तीन फंक्शन आहे. पहिलं काय sec दुसरं काय लिखायचं tan आणि तिसरं काय लिखायचं रूट x. हे ट्रिगोनोमेट्रिक अंडर रूट x दॅट इज द पॉलिनॉमियल फंक्शन. तर आपण याचं डेरिव्हेटिव्ह काढायला स्टार्ट करतो. बघा काय करू बघा काय पॉलिनॉमियल फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह और कंपोजिट फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह y चं डेरिव्हेटिव्ह दॅट इज dy by dx. परत आता काय लिखायचं sec ऑफ tan ऑफ रूट x आहे. पहिलं कॉन्सन्ट्रेशन कशावर आपलं secचं डेरिव्हेटिव्ह आठवतंय काय sec x चं डेरिव्हेटिव्ह काय sec x into tan x. आता लिखायचं secचं डेरिव्हेटिव्ह वापरणार
पुढचं हे जे कम्प्लीट आहे त्याला काय एक्स म्हणणार. काय लक्षात द्या, सेक एक्स दॅट इज सेक ऑफ tan रूट एक्स इंटू बघा काय द्या सेक एक्सचं डेरिव्हेटिव्ह सेक एक्स इंटू tan एक्स दॅट इज tan ऑफ कम्प्लीट एक्स म्हणजे काय tan रूट एक्स दॅट इज tan रूट एक्स. हे कम्प्लीट झालं लक्षात द्या. म्हणजेच काय लक्षात द्या, सेक कम्प्लीट झालं. आता कशाचं डेरिव्हेटिव्ह पाहिजे आपल्याला, tan ऑफ रूट एक्स. तर काय मल्टिप्लिकेशन मध्ये लिहिणार काय, इकडे खाली लिहिलं तरी चालेल मल्टिप्लिकेशनच्या फॉर्मॅटमध्ये. टॅनचं डेरिव्हेटिव्ह काय काय tan एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय माहिती आहे आपल्याला, सेक स्क्वेअर एक्स. काय म्हणतो काय tan एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय सेक स्क्वेअर एक्स. सो tan ऑफ रूट एक्स फक्त टॅनचं डेरिव्हेटिव्ह काय सेक स्क्वेअर. टॅनचं डेरिव्हेटिव्ह काय काय सेक स्क्वेअर मधली व्हॅल्यू ॲज इट इज दॅट इज अंडर रूट एक्सला अंडर रूट एक्स ॲज इट इज. बरं काय आता सेक कम्प्लीट झालं, टॅन कम्प्लीट झालं. आता काय राहिले अंडर रूट एक्स. अंडर रूट एक्सचं डेरिव्हेटिव्ह बघितलेलं काय आपण काय अंडर रूट एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स. तर कम्प्लीट झालेले काय सगळे फंक्शन कम्प्लीट झाले. सेक कम्प्लीट झालं, टॅन कम्प्लीट झालं, अंडर रूट कम्प्लीट झालं. तर काय कम्प्लीट झालं डेरिव्हेटिव्ह, तर त्याला सिस्टमॅटिक फॉर्मॅटमध्ये लिहून टाकू. लक्षात काही नाही लिखायचं सिस्टमॅटिक फॉर्मॅटमध्ये काय ते तिन्हीच्या तिघं लक्षात आहे. काय न्यूमरेटरला 2 रूट एक्स काय लक्षात आहे, डिनॉमिनेटरला काही जण जे टॅलेंट लावतात तो फक्त लावायचा नाही. हे रूट एक्स वगैरे असलं काही कॅन्सल होत नाही. तर तेवढं फक्त काळजीपूर्वक, कारण काय काय ट्रिगोनोमेट्रिक फंक्शनचा अँगल आहे. त्याला फक्त एकदा लिहू काय बघा सेक ऑफ tan रूट एक्स इंटू आणखी हे पण समजून घ्याल का इथं जर tan इनवर्स आणि tan असतं तर ते कॅन्सल झालं असतं. हे दोन्ही tan आहे तेव्हा काय ते कॅन्सल पण होणार नाही. आणि काळजीपूर्वक tan इंटू tan स्क्वेअर करायचं नाही. हे क्लिअर लक्षात ठेवायला काय हे काय टॅनचा अँगल आहे लक्षात द्या दॅट इज tan रूट एक्स. त्यामुळे काय इथं मल्टिप्लिकेशन वगैरे असं काय होत नाही. दॅट इज tan ऑफ tan रूट एक्स इंटू सेक स्क्वेअर रूट एक्स आणि टोटल डिनॉमिनेटर लक्षात द्या एक लिहिला तरी चालेल दॅट इज 2 रूट एक्स. सो दिस द रिक्वायर्ड डेरिव्हेटिव्ह dy बाय dx. तर लक्षात द्या हे आपल्याला क्लिअर झालं, कम्प्लीट डेरिव्हेटिव्ह झालं लक्षात द्या. आपण काय द्या नेक्स्ट प्रॉब्लेम बघू लक्षात द्या. आतापर्यंतच्या प्रॉब्लेम मध्ये लक्षात द्या काही गोष्टी लक्षात द्या अंडरस्टँडिंग लक्षात द्या कंटिन्यू इम्प्रूव्ह होत गेला. थोडं लक्षात द्या पुढच्या प्रॉब्लेम मध्ये कडे जाता लक्षात द्या आपण थोडं आणखी लक्षात द्या टिपिकल वाढू किंवा आणखी लक्षात द्या फंक्शनचा नंबर वाढू. तर लक्षात द्या प्रॉब्लेम लिहून घ्या. नेक्स्ट प्रॉब्लेम बघतोय बरं लक्षात द्या काय प्रॉब्लेम इफ y इज इक्वल टू इन स्क्वेअर ब्रॅकेट लॉग ऑफ परत काय लक्षात द्या स्मॉल ब्रॅकेट लॉग ऑफ आणखी ब्रॅकेट लॉग ऑफ x ब्रॅकेटचा काय लक्षात द्या स्क्वेअर. तर याचं काय बघायचं लक्षात द्या दॅट इज फाइंड dy बाय dx. डेरिव्हेटिव्ह बघायला स्टार्ट करायचं. हे घाबरायचं नाही लक्षात द्या प्रॉब्लेम किती का मोठा दिसला आपल्याला कधी विचारतेच की काय आपण काय शिकलोय. लक्षात द्या काय पहिल्यांदा काय फक्त क्लिअर करून लक्षात द्या की कुठल्या याचा डेरिव्हेटिव्ह काढायचा. बरं काय जे मध्ये दिसायला लक्षात द्या कम्प्लीट याला काय म्हणणार आपण x. कम्प्लीट याला x म्हणलं तरी काय झालं x स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह क्लिअर आहे आपल्याला. काय लक्षात x स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह दॅट इज 2x. म्हणजे पहिली गोष्ट काय लक्षात आपल्याला या पॉवरचं डेरिव्हेटिव्ह काढायचं. हे कन्सिडर व्हेरिएबल दॅट इज x स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह दॅट इज 2x. दिस टोटल ॲज x म्हणजेच काय लक्षात डेरिव्हेटिव्ह काढायला स्टार्ट करतो दॅट इज डिफरेंशिएट विथ रिस्पेक्ट टू x दॅट इज dy बाय dx इज इक्वल टू काय लक्षात द्या 2 x स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह 2x 2 x म्हणजे दिस कम्प्लीट इज x काय बघा इन स्क्वेअर ब्रॅकेट लॉग ऑफ चेक करा लक्षात एखादं लॉग विसरू शकते लॉग ऑफ पुढे काय लॉग ऑफ आणखी लॉग ऑफ x दॅट इज लॉग ऑफ x फर्स्ट स्मॉल ब्रॅकेट सेकंड स्मॉल ब्रॅकेट स्क्वेअर ब्रॅकेट क्लोज. बरं काय द्या हे स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह झालं. आता कशाचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं लॉग. कुठल्या लॉगचं या लॉगचं विसरायचं नाही लक्षात कुठला लॉग येतो या लॉगचं डेरिव्हेटिव्ह. लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह क्लिअर आहे आपल्याला. हे कम्प्लीट याच्या पुढचं जे येईल त्याला काय म्हणणार आपण x. लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय लिखायला 1 बाय x म्हणजेच काय लिखायला कम्प्लीट x दॅट इज 1 बाय दिस. काय म्हणते बघा याला मल्टिप्लिकेशन मध्ये लिहितो 1 बाय या लॉगचं डेरिव्हेटिव्ह 1 बाय x काय लॉग ऑफ x दॅट इज 1 बाय लॉग ऑफ इन ब्रॅकेट लॉग ऑफ x. कम्प्लीट झालं कुठपर्यंत आलोय बघा स्क्वेअर झालं हे लॉग झालं. आता काय लॉग ऑफ x याचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचंय. या लॉगचं डेरिव्हेटिव्ह ऑब्विसली काय 1 बाय x फक्त 1 बाय x म्हणजे काय हे दॅट इज लॉग x म्हणजेच काय मल्टिप्लाइड बाय 1 अपॉन लॉग x मल्टिप्लाइड बाय 1 अपॉन लॉग x. आणि आता काय लक्षात द्या हे पण झालं. आता काय राहते लॉग x
लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय आता क्लिअर, दॅट इज 1/x. तर काय ते आपण पुढे लिहू, काय बघा लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह दॅट इज 1/x. बरं काय या प्रॉब्लेम मध्ये काही टिपिकल काही नव्हतं लक्षात, फक्त काय समजून घेणे लक्षात प्रोसेस कुठला अगोदर घ्यायचं बघितलं स्क्वेअर. बरं काय एक्स स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह 2x दॅट इज 2 into this whole as x. ते झाल्यानंतर काय बघितलं त्या लॉगचं डेरिव्हेटिव्ह 1/log of x दॅट इज 1/log of x. पुढे ते झाल्यानंतर काय याला गायब केलं, काय होतं log of x चं डेरिव्हेटिव्ह दॅट इज 1/log of x. ते झालं log x चं डेरिव्हेटिव्ह दॅट इज 1/x. तर माझ्या सगळ्यांना हे क्लिअर झालं असेल हे जर आतापर्यंत जर तुम्ही सगळे प्रॉब्लेम बघितले लक्षात तर एकच लक्षात येत आहे, कंपोजिट फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह काढताना दोन गोष्टी महत्त्वाच्या, टप्प्याटप्प्याने डेरिव्हेटिव्ह काढा आणि पहिलं फंक्शन झालं त्यानंतर दुसऱ्या फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह लक्षात कसं लिहा, त्याच्या मल्टिप्लिकेशन मध्ये लिहा. तर या गोष्टीवर सगळ्यात जास्त कॉन्सन्ट्रेशन असू द्या. ते झाल्यानंतर हे कम्प्लीट झाल्यानंतर तुम्हाला सोडवण्यासाठी प्रॉब्लेम देतोय तर ते प्रॉब्लेम स्क्रीनवर डिस्प्ले होतील. तर पॉज करून घ्या आणि ते सोडवायला स्टार्ट करा. एक लक्षात आपण 4 ते 5 प्रॉब्लेम तुम्हाला सोडवण्यासाठी देऊ. तर ते आता स्क्रीनवर डिस्प्ले होते, ते बघा आणि घेऊ. सगळ्यांनी लक्षात प्रॉब्लेम लिहून घेतले असतील लक्षात. सिंपल प्रॉब्लेम्स आहेत, काही याला काही खोच आहेत, काही याला हिंट पण देतो. जसं की प्रॉब्लेम नंबर 8 आहे. प्रॉब्लेम नंबर 8 बद्दल एकच हिंट लक्षात याबद्दल ट्रिगोनोमेट्रिक फंक्शनचे फॉर्म्युले वापरा, त्याला सिंपल करा. डेरिव्हेटिव्हचे नाही म्हणत, काय म्हणतो ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन मधले जे पण फॉर्म्युले बेसिक ते पहिल्यांदा सिम्प्लिफाय करा फॉर्म्युले वापरून आणि त्यानंतर त्याचा डेरिव्हेटिव्ह काढा. बाकी सगळीकडे माझ्या प्रॉब्लेम मध्ये डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह काढायला स्टार्ट करा. अगोदर कुठेच सिम्प्लिफिकेशन वगैरे करण्याची गरज नाहीये. तर ठीक आहे, पुढच्या लेक्चर पर्यंत येईपर्यंत सगळेच प्रॉब्लेम सोडून घ्या. जे पण प्रॉब्लेम सुटणार नाही ते प्रॉब्लेम तुम्ही डाऊट्स कॉमेंट बॉक्स मध्ये ऍड करू शकता किंवा क्लासच्या व्हॉट्सअप ग्रुपवर जे डाऊट विचारू शकता. क्लासच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली, तुम्ही त्याच्यावर व्हॉट्सअप ग्रुपला अटॅच होऊ शकता. तर थांबतो आपण या लेक्चरमध्ये. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण नवीन कन्सेप्टला